हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण एक रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे आंबे आपण कसे स्टोअर करून ठेवू शकतो जास्तीत जास्त काळ। आंबे साधारण एप्रिल, मे, जून या काळातच आपण खाऊ शकतो। केव्हा केव्हा काय होतं की आपण आणलेले आंबे असतात ते अचानक एकाच वेळी खूप जास्त पिकले जातात। अशा वेळी काय करायचं ते आपल्याला सुचत नाही। तर पाहूया आपण काय करू शकतो। इथे मी हापूस आंबे घेतलेले आहेत। साधारण हे 1.5 ते 2 किलो आहेत। हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता मी काय करणार आहे, हे कापून त्याचा पल्प काढून घेणार आहे। इथे मी सर्व आंब्यांचा हा पल्प काढून घेतलेला आहे, पाहू शकता। हे आंबे खूप गोड असतात। हा सर्व पल्प मी मिक्सर जार मध्ये घालून घेतलेला आहे। त्यामध्ये मी आता साखर घालणार आहे। हे आंबे गोड असल्यामुळे मी साखर कमी वापरत आहे। जर आंबे आंबट गोड असे असतील तर आपण साखर जरा जास्त वापरायची। या पल्पचा आपण आता मिक्सर जार मध्ये रस बनवून घेऊ। इथे मी एक नॉनस्टिक कढई तापत ठेवलेली आहे। इथे आपला रस काढून तयार आहे। कढई तापलेली आहे। आपण यामध्ये आता हा आमरस जो तयार केलेला आहे तो आपण ओतणार आहोत। यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाहीये। गॅस आपण बारीक ठेवलेला आहे। तुम्ही नॉनस्टिक कढई नसेल तर साधी कढई सुद्धा वापरू शकता, पण हे सतत ढवळत राहायचंय। पाहू शकता किती घट्ट रस आहे याचा। यामध्ये मी पाणी जरा सुद्धा वापरलं नाहीये। हे सतत ढवळत राहणं गरजेचं आहे। इथे साधारण 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत। गॅस मी बारीकच ठेवलेला आहे। आता यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रुट्स घालणार आहोत। इथे मी बदाम, पिस्ता, काजूचे तुकडे घेतलेले आहेत। हे चांगले मिक्स करून घेऊ। आता यामध्ये मी साखर वेलचीची पावडर ऍड करत आहे। हा रस आपण अजून 7 ते 8 मिनिटं असंच शिजू देणार आहोत, बारीक गॅस करून। तुम्हाला जर वाटलं की अजून साखर थोडीशी ऍड करायची गरज आहे तर तुम्ही करू शकता। तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून साखर ऍड करू शकता। हा रस आपल्याला जास्त घट्ट करायचा नाहीये। मला इथे साधारण 20 ते 22 मिनिटं झालेली आहेत। मी ह्याच स्टेपला गॅस बंद करणार आहे, कारण मला एवढाच लिक्विडी ठेवायचे। जर तुम्हाला अजून घट्ट हवा असेल, तीही टेस्ट खूप छान लागते, तर तुम्ही साधारण अजून 10 मिनिटं हा रस शिजवू शकता। आता हा रस मी गॅस बंद करत आहे। आता आपण काय करायचं आहे, हे रूम टेम्परेचरला किंवा पंख्याखाली पूर्णपणे थंड होऊ द्यायचे। तीन ते 4 तास झालेले आहेत। पूर्णपणे थंड झालेला आहे हा रस। पाहू शकता किती छान दिसतोय। आता आपण स्टोअर करून ठेवणार आहोत। मी इथे एक काचेचं कंटेनर घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हा स्टोअर करून ठेवणार आहे। डबा हवाबंद असेल तर ते जास्त दिवस टिकू शकतं। आपण हा पुरी बरोबर, चपाती बरोबर रोल करून खाऊ शकतो।
त्याचबरोबर शिरा बनवताना हा रस वापरू शकतो, आम्रखंड बनवताना हा रस वापरू शकतो. मी अजून एक कंटेनर घेतलेलं आहे, हे प्लॅस्टिकचं कंटेनर आहे. हे आपण चिलर फ्रीजमध्ये चिलर असतं तिथे ठेवू शकतो. जिथे आपण दूध किंवा पनीर वगैरे ठेवतो त्या ठिकाणी हे स्टोअर करून ठेवू शकतो. फ्रीजरमध्ये ठेवायची गरज नाहीये. तुम्ही पाहू शकता किती कंटेनर आपले भरलेले आहेत. त्याचबरोबर हे वेगवेगळं का ठेवायचं, एकाच वेळेला जेव्हा आपल्याला हवा असेल तेव्हा एका वेळेला आपण एक डब्बा खोलू शकतो, जेणेकरून आपला दुसरा डब्बा जास्त काळ अजून टिकू शकतो. अशा प्रकारे तुम्ही देखील जास्त काळासाठी आंबे टिकवू शकता आणि आंब्याचा जास्तीत जास्त आनंद लुटू शकता. आंबे स्टोअर करण्याची माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी आशा करते. त्याचप्रमाणे माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला शेअर करा, लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.